अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। त्याच्याबरोबर विवाह केल्यानंतर तिला मिळालेला जो दागिना आहे तो गेला म्हणून त्याचं आयुष्य संपलं म्हणून काढणं हे खरंच अयोग्य आहे। कारण की शेवटी तिच्या मनात तिच्या नवऱ्याचं अस्तित्व हे कायमस्वरूपी असतं। त्या समाजामध्ये वागताना एवढी मनाला भीती वाटते, कोण काय बोलेल, मी तिचं काय वाटेल, प्रसंगात तोंड देताना एवढा कठीण जाता, असा पुढच्या पिढीत तरी होऊ नये अशी तर माझी इच्छा। हा आणि ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला ना तो अगदी सुंदर घेतला, असा प्रत्येक गावातला निर्णय असाच असू दे। असं म्हटलं जाते, गाव करील ते राव करील काय, आणि हाच अनुभव, प्रत्यक्ष अनुभव आपण कणकवली तालुक्यातल्या हुमरट या गावामध्ये घेतलेला आहे। या हुमरट गावाने अत्यंत क्रांतिकारी असा निर्णय घेतलेला आहे, आणि तो म्हणजे विधवा प्रथा बंदीचा। या गावाने हा निर्णय घेऊन अत्यंत वेगळी वाट चोखाळलेली आहे, आणि हे कसं साध्य केलं त्यांनी, यासाठी आपण थेट हुमरट गावामध्ये आलेलो आहोत। आणि आपण या ग्रामस्थांशी, इथल्या सरपंचांशी, इथले जे कोणी या ग्रामपंचायतीचे जे कोणी सदस्य आहेत त्यांच्याशी, आणि एकूणच इथले प्रशासकीय जे कोणी कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आज आपण या संदर्भातच बोलणार आहोत। हुमरट हा खरं तर कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या गावांना, या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा जो मधला एक गाव आहे। या गावातून दररोज शेकडो वाहनं कोल्हापूरच्या दिशेला मार्गस्थ होत असतात, आणि या अत्यंत छोट्याशा केवळ 1673 लोकसंख्येच्या गावाने हा अत्यंत धाडसी आणि क्रांतिकारी असा निर्णय घेतलेला आहे। आता आपल्याबरोबर आहेत या गावच्या सरपंच, ज्या महिला सरपंच आहेत, अर्चना वांगणकर। खरं तर महिला असून देखील या महिलेने अत्यंत आदर्श असा संपूर्ण महाराष्ट्रापुढे नव्हे संपूर्ण भारतापुढे घालून दिलेला आहे। आपण विचारूया त्यांनाच की त्यांनी हा निर्णय कसा घेतला, त्याच्यासाठी त्यांच्या ग्रामस्थांची त्यांना कशी साथ मिळाली, त्यांच्या सदस्यांची त्यांना कशी साथ मिळाली, आणि एकूणच यापुढे या संदर्भामध्ये या गावाचं जे काही निर्णय असणार आहेत ते कसे असणार आहेत। सरपंच मॅडम, सर्वात पहिल्यांदा तुमचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन की एक अत्यंत धाडसी आणि क्रांतिकारी असा निर्णय तुम्ही घेतलेला आहे, तुमच्या ह्या गावाने घेतलेला आहे। विधवा प्रथाबंदी हा जो काही राज्यामध्ये हेरवाड हे गाव आहे त्याने पहिल्यांदा घेतला, आणि त्या गावचा आदर्श घेऊन खरं तर गव्हर्नमेंटने, आपल्या शासनाने असं एक हे केलं की विधवा प्रथा बंदी जी आहे ती करावी। कोकणातलं तुमचं गाव प्रथमच आहे की ज्याने या निर्णयाचा अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वागत केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील सुरू केलेली आहे। काय सांगणं आहे तुमचं या संदर्भात? शासनाचं हेरवाड गावाने जे पहिलं म्हणजे हा ठराव जो केला आणि ही प्रथा बंद करण्याचा ठराव केला, त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने त्याला म्हणजे अंमलबजावणी करण्यासाठी सगळ्या ग्रामपंचायतींना त्यांनी तसं लेटर पाठवलं। 17 तारीखला आम्हाला ते लेटर मिळालं, आणि आमची ग्रामसभा 25 तारीखला होती, त्यावेळी ते ग्रामपंचायतीमध्ये हे मांडण्यात आलं हा विषय, आणि सगळ्या म्हणजे महिला सदस्य ज्या आमच्या होत्या आणि जे सदस्य उपस्थित होते त्या सर्व सदस्यांनी ह्या म्हणजे मागणीला कोणीही तसा काही विरोध केलेला नाही, कारण आज महिला ही सक्षम असणं, कारण अशा आता कोरोनाच्या काळात असे कितीतरी तरुण म्हणजे मुलं गेलेली आहेत, आणि त्यांच्या महिला म्हणजे अगदी 1-2 वर्षाची मुलं आहेत त्यांची, अशा महिलांना आज समाजात वावरणं कठीण आहे। तर हा एक एक चांगलं पाऊल आम्ही उचललं आहे, कारण महिलांना एक सपोर्ट म्हणून, कारण समाजात वावरताना सुद्धा त्यांना एक चांगल्या प्रकारचं म्हणजे त्यांना पण कुठच्याही प्रकारचं न्यूनगंडता येऊ नये त्याच्यासाठी आम्ही हे पाऊल उचललं, आणि त्याला आमचे ग्रामसेवक भाऊ त्यांनी पण पूर्णपणे म्हणजे ही प्रथेचं कारण काय ते पूर्णपणे सभेला हे करून दिलं, म्हणजे त्याचं स्पष्टीकरण करून दिलं, आणि पूर्ण ग्रामसभेला जे लोक होते त्यांनी सगळ्यांनी त्याला उत्साह चांगल्या प्रकारे दिला, आणि ती मांडण्यासाठी कुठल्याही प्रकारे त्याच्यात
केलेलं नाही. नक्कीच एकूणच गावाने जेव्हा ग्रामसभा घेतली, तेरवाडचा जेव्हा निर्णय शासनाने जेव्हा पत्रकाद्वारे प्रत्येक ग्रामपंचायतीला कळवला, ग्रामसभा घेतली आणि ग्रामसभेमध्ये एकमुखी हा निर्णय संमत झाला की अशा पद्धतीचा हा आपल्या गावामध्ये ही प्रथा बंदी करावी. हो हो, एक मिनिट. आपल्याबरोबर याच गावचे उपसरपंच आहेत मुस्ताक काझी. मुस्ताकजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. ज्या गावच्या सरपंच मॅडमने हा निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण उपसरपंच आहात, कशा पद्धतीने बघता या प्रथेकडे? आपण एका समाजाचं नेतृत्व करता, एका समाजाचे आपण आहात, मोमेडियन समाजामधून आहात. आपल्या समाजामध्ये जेव्हा अशा पद्धतीचं जेव्हा एखादी महिलेला अशा पद्धतीचा दुःखदायक प्रसंग सामोरं जावं लागतं, त्यावेळेस काय परिस्थिती असते आणि या निर्णयामुळे अशा महिलांना कशा प्रकारे सहकार्य होऊ शकते? हे आमच्या गावाने आणि ग्रामपंचायतीने मिळून जो काही निर्णय घेतलेला आहे तो खरोखर अतिशय म्हणजे समाधानी आणि समाधानकारक तो निर्णय आहे. आणि असंच आम्ही या निर्णयाचं चांगल्या यांनी पालन करू आणि सगळ्या गाववाल्यांनी पण त्याचं ते साथ द्यावे अशी माझी अपेक्षा आहे आणि असं माझं एक म्हणणं. नक्कीच. त्याचबरोबर आपल्याबरोबर आहेत याच गावचे ग्रामसेवक आहेत आपल्याबरोबर ठाकूर साहेब. खरं तर अत्यंत धाडसी आणि क्रांतिकारी असा निर्णय आहे. नुसतं पत्रक आलं म्हणून त्याच्यावरती निर्णय घेणं तेवढं सोपं नसतं. या संपूर्ण गावाने साथ दिली. आपण ग्रामसेवक आहात, कशा पद्धतीने तुम्हाला समजावं लागलं का या सदस्यांना, ग्रामस्थांना? काय तुमचा अनुभव? नमस्कार, मी वैभव ठाकूर, ग्रामसेवक हुमरट, ग्रामपंचायत हुमरट, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. शासनाचं 17 मे 2022ला एक परिपत्रक आलं की कोल्हापूरच्या एका ग्रामपंचायतीने ही विधवा प्रथा बंद केली. ही विधवा प्रथा बंद केल्यावर शासनाने एक परिपत्रक काढलं आणि त्यानुसार ग्रामपंचायतीने आमच्या ग्रामसभेमध्ये ते पटवून दिलं की ज्यावेळी एखादा आपल्या गावातला एखादा पुरुष ज्यावेळी देवाज्ञा होते त्यावेळी त्या महिलेला घरामध्ये नटवलं जातं, तिला शृंगार केले जातात, तिची ओटी भरली जाते, म्हणजे सवाशिनीसारखं तिला नटवलं जातं. त्यानंतर तिला बाहेर आणून एक तिची विटंबना केल्यासारखं केलं जातं. तिचं कुंकू पुसलं जातं, तिच्या बांगड्या फोडल्या जातात आणि अलंकार तिचे उतरवले जातात. म्हणजे ही कुठेतरी त्या स्त्रीचा केलेला अपमान होतो. आणि ही गोष्ट आम्ही गावातल्या ग्रामस्थांना, आमच्या ग्रामपंचायत सदस्यांना सर्वांना पटवून दिली. त्यांना ती पटली. ते म्हणाले की आपण या प्रकारचा निर्णय गावात घेऊया, त्याची अंमलबजावणी करूया आणि सर्व लोकांना त्याचं पालन करायला भाग पाडूया. त्यामुळे आम्ही आमच्या ग्रामसभेत त्या प्रकारचा ठराव संमत केला आणि तो शासनाला कळवलेला आहे. धन्यवाद. नक्कीच. आता ग्रामसेवक विनायक ठाकूर यांनी जे सांगितलं की जेव्हा एखादा असा दुःखद प्रसंग घडतो त्यावेळेस त्या महिलेच्या बाबतीत जे काही घडते ते खरं तर कोणाच्याच नशिबी येऊ नये अशी प्रत्येकाची धारणा असते. परंतु दुर्दैवाने तिच्या बाबतीत जे काही उपचार त्यावेळेस केले जातात ते वेदनादायक तर असतातच, परंतु फार आपण कल्पना त्याची करू शकत नाही. हुमरट गावच्या तलाठी या आता आपल्याबरोबर आहेत. मॅडम नमस्कार. अत्यंत धाडसी आणि क्रांतिकारक असा निर्णय तुमच्या गावाने घेतलेला आहे. काय सांगणं आहे? तुम्ही देखील एक महिला आहात, महिलाचं दुःख समजू शकता, आपण एज्युकेटेड आहात. अशा ह्या प्रथा कितपत म्हणजे त्या योग्य तर नाहीत, एका महिलेच्या स्वातंत्र्यावरती घाला घालण्यासारखाच तो विषय आहे, परंतु आपल्या गावाने हा जो काही क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात आपण काय सांगता? हा जो निर्णय क्रांतिकारक आमच्या ग्रामपंचायतीने घेतलेला आहे, त्या ग्रामपंचायतीची तलाठी म्हणून एक राष्ट्रीय अधिकारी याचा मला अभिमान आहे. आणि खरंच ग्रामपंचायतीने जो घेतलेला निर्णय आहे तो खूप अतिशय योग्य आहे. हा निर्णय ह्याच्या आधीच आपल्या माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान लिहिलं गेलं त्यात स्त्री पुरुष समानता दिलेली आहे. ही स्त्री पुरुष समानता असतानासुद्धा एखादा पुरुष गेला म्हणून त्या स्त्रीचं अंगावरचं जे स्त्रीधन असतं ते काढणं हे खरंच अयोग्य आहे. कारण की असं एखादी विवाहित स्त्री गेली तेव्हा पुरुषाच्या बाबतीत कुठलाही प्रकार घडला जात नाही. आणि अशी असताना स्त्री पुरुष समानता असताना जर एखाद्या स्त्रीच्याच बाबतीत असं केलं जातं, तिचा नवरा वारला म्हणून, हे खरं तर अत्यंत चुकीचं आहे. कारण की स्त्रीला जे स्त्रीधन दिलेलं आहे ते ती मुळात तिच्या जन्मापासून मिळालेलं असतं. तिला टिकली लावण्याचा अधिकार हा जन्मापासून मिळालेला असतो. तिला गळ्यात घालण्याचा दागिन्याचा अधिकार हा म्हणजे मंगळसूत्र हे लग्नानंतर जरी असलं तरी ते त्याच्याबरोबर विवाह केल्यानंतर तिला मिळालेला जो दागिना आहे तो
गेला म्हणून त्याचं आयुष्य संपलं म्हणून काढणं हे खरंच अयोग्य आहे. कारण की शेवटी तिच्या मनात तिच्या नवऱ्याचं अस्तित्व हे कायमस्वरूपी असतं. ते काढून ते मिटत नाही आहे. त्याच्यामुळे ते तिच्या बरोबर जाणं हे गरजेचं आहे. आणि खरंच ग्रामपंचायतीने घेतलेला निर्णय खूप योग्य आहे आणि हा पूर्ण भारतात यापूर्वीच होण्याचं गरजेचं होतं. आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या संविधानाला संविधानाचं महत्त्व आज वाटतं आहे की हे खरंच बाबासाहेबांनी जे विचार रुजवलेत ते आज कुठेतरी बहराला येतात असं वाटतं. नक्कीच राजा राममोहन रॉय यांनी कित्येक वर्षांपूर्वी खरं तर सती प्रथा जी होती ती बंदीचा एक अत्यंत असाच साहसी आणि क्रांतिकारी असा निर्णय घेतलेला होता. त्याच्यात खूप तेव्हा अत्यंत घातक पद्धतीने त्याच्यावरती प्रतिक्रिया आलेल्या होत्या. सतीबंदी होऊ नये याच्यासाठी अनेक प्रकारे सुद्धा ती कशी मोडता त्याला घालता येईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न झालेले होते. मात्र तेव्हा सतीबंदीचा जरी हा निर्णय झाला तरी आपल्या समाजामध्ये त्या महिलेचा नवरा गेल्यानंतर तिला विधवा म्हणून हे जे काही संबोधलं जाते त्याच्यासाठी मात्र अद्यापर्यंत काही झालेलं नव्हतं. आणि ते आजपासून मी तर म्हणेन की आत्तापासून या अत्यंत चांगल्या अशा उपक्रमाची नांदी या हुमरट गावाने घालून दिलेली आहे. आपल्याबरोबर या गावचे पोलीस पाटील आहेत. नमस्कार सर. खरं तर गावामध्ये कुठली एखादी घटना घडली वाईट असो चांगली असो आपल्याला धावत जावं लागते. अशा वेळेस जेव्हा आपण जाता पोलीस पाटील म्हणून जेव्हा अशी दुःखद घटना घडते. आता आपल्याला सांगितलं आपल्या सरपंच पाटीलने पण सांगितलं की कोरोनाच्या कालावधीमध्ये गावामध्ये अनेक तरुण जे कोरोनाचे मृत्यू पडले किंवा त्याला दुःखद निधन झालं त्यांच्या ज्या बायका होत्या किंवा त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांच्या आयुष्यामध्ये हा अत्यंत दुःखद असा प्रसंग झाला. अशा वेळेस आपण पोलीस पाटील म्हणून आपल्याला काय वाटते ह्या हुमरट गावाने घेतलेल्या ग्रामपंचायतीने घेतलेला निर्णय? ग्रामपंचायतीने परिपत्रकाप्रमाणे शासनाच्या सर्वांनी घेतलेला निर्णय हा अमूल्य चांगला निर्णय आहे. आणि त्या निर्णयाची खरोखरच की स्त्रियांची ज्यावेळी अशी घटना घडते नवरा गेल्याच्यानंतर आणि त्यावेळी त्यांची जी अलंकार उतरले जाते आणि त्यावेळी ती आक्रोश त्या स्त्रीकडनं होतो ते ऐकवण्यासारखा नसतो. त्याच्यामुळं ही ग्रामपंचायतीने घेतलेला ठराव चांगल्या प्रकारचा. जेव्हा त्या महिलेचे अलंकार उचलले जात असतात खरं तर सांगितल्याचा आक्रोश जो असतो तो खरंच आपण म्हणजे तो कल्पनेच्या पलीकडे असतो. ते दुःखद जे असते ती पीडा असते ती कल्पनेच्या पलीकडे असते. आपल्याबरोबर याच गावातले ग्रामस्थ आहेत. आपण त्यांना विचारूया. नमस्कार. हुमरट गावाने अत्यंत चांगला असा हा निर्णय घेतलेला आहे. आपणही अशा काही प्रसंगांना सामोरे गेलेले असाल. आपल्या गावामध्ये एखाद्या पुरुषाचं निधन झाले असेल आणि त्याची जर पत्नी असेल तर अशा वेळेस जे काही कुठलं जो काही प्रसंग असतो ही प्रथा आजपासून तुमच्या गावामध्ये होणार नाही. काय वाटते या संदर्भात? मला तर खरोखरच आनंद होतो आहे. जन्म मृत्यू हा एक नैसर्गिक घटना आहे. कोणाचा मृत्यू कसं होईल काय होईल. पण एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर त्या स्त्रीवर किती दुःख असतं किती मोठं या माझ्या माता भगिनी सांगू शकतील. त्याचं आम्ही इतकं आत आमच्या पुरुषांना तेवढा त्याचा हा होणार नाही की त्याची संवेदना. पण एक तर तिच्यावर दुःख आहे. सगळी लोकं जमलेली असतात त्यांच्या अंत्यविधीसाठी जमलेली असतात आणि त्या सर्वांसमक्ष त्या महिलेला घराच्या बाहेर आणलं जातं. आणि अक्षरशः म्हणजे डोळ्यात आमच्या पुरुषांच्या पण डोळ्यात पाणी येतं की ते एक तर तिच्यावर दुःख एवढं डोंगर कोसळलं आहे. तिच्या आयुष्यातला तिचा सहकारी अचानक निघून जातो. तिला ते दुःख पेलवणार नसतं आणि सर्वांसमक्ष येऊन तिचं बांगड्या तोडणे तिचं जोडवी काढणे कुंकू पुसणे मंगळसूत्र काढणे हे प्रकार खरोखरच कुठेतरी थांबायला पाहिजे होतं. आपण फार मोठमोठ्या आपल्या होऊन गेलेल्या नेत्या आपल्या जे आपले पुढारी म्हणजे महात्मा होते महात्मा ज्योतिबा फुले बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्री पुरुष समानता ह्याच्यावर इतके मोठमोठे काम केलेलं आहे. सगळं केलं आहे. त्यांचा आज आपण आदर्श घेतला पाहिजे. यापूर्वीच हा प्रकार इथे जो बंद व्हायला पाहिजे होता संपूर्ण भारतात. पण कोणी पाऊल उचलायला पाहिजे होतं. 5/5/2022 आपल्या शेजारच्याच कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील हेरवाड गाव यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला. आणि खरोखरच मी सांगतो ह्याला एक चळवळ एक आंदोलन ह्याची एक सुरुवात झाली. आणि मला आनंद आहे की शासन जागं झालंच आणि शासनाबरोबरच लगेच माझ्या ह्या ग्रामपंचायतीने हा जो निर्णय घेतला ह्या निर्णयामागे निर्णय एक घेतला ही एक बाजू झाली आणि निर्णयाची अंमलबजावणी हे एक फार मोठं आव्हान आमच्या सर्वांसमोर असणार आहे. शासनाचा निर्णय जेव्हा येतो तो लोकांना समजावणे
आणि तो व्यवस्थित तो पटवून सांगणे आणि खरोखरच त्याच्यावर एकमत करणे. मी खरोखरच श्रेय देईन आमचे ग्रामसेवक, ज्यापासून आमच्या गावात हे वैभव ठाकूर ग्रामसेवक जे आले, एक शिस्त कामाच्या बाबतीत, विकास कामाच्या बाबतीत आणि असे ऐतिहासिक सामाजिक निर्णय घेण्याच्या बाबतीत खरोखरच आम्हाला आधी त्यांचा अभिमान आहे. आणि त्यानंतर आमच्या अर्चना वांगणकर मॅडम, मुस्ताक काजी आणि त्यांची संपूर्ण बॉडी आणि माझे हे संपूर्ण बंधू भगिनी खरोखरच ऐतिहासिक निर्णय घेतला. आणि मी त्या उमरड गावात आज संपूर्ण उमरड गाव पूर्ण मी बघितलं मीडियावर, संपूर्ण जिल्ह्यात आज नावावर म्हणजे चांगलं नाव त्याचं होतं आहे. त्या गावातलं मी एक रहिवासी आहे. मला खरोखरच मनापासून समाधान आहे. आणि पुन्हा एकदा मी त्यांना सर्व आमच्या ह्या बॉडीला किंवा आमच्या संपूर्ण मी बॉडीने निर्णय घेतला किंवा ग्रामसभेत निर्णय झाला, तिथे माणसं किती उपस्थिती, हा मुद्दा गौण आहे. हा संपूर्ण गावाने आपल्या घेतलेला निर्णय आहे आणि त्याची 100% अंमलबजावणी करण्याचा संपूर्ण हा जबाबदारी आमच्या सर्व ग्रामस्थ माता भगिनींवर आहे. आणि 100% आम्ही आता ह्या ठिकाणी तो ग्वाही देतो की जास्तीत जास्त अंमलबजावणी 100% या निर्णयाची करण्यासाठी आम्ही सर्व बांधील आहोत. धन्यवाद. आपण काही ह्या अशा जेंट्स जे कोणी आहेत त्या गावातल्या लोकांना आपण विचारलेला. खरा आपण जर बघितलं तर महिला हीच महिलांना अनेक वेळेस थोडीशी कुठेतरी पाठी खेचत असते किंवा ती कुठेतरी ह्या प्रथांचा बाऊ आणून त्या महिलेला कुठेतरी मागे जाण्याचा प्रयत्न करत असते. हे आपण सर्रास बघत असतो. आपण या गावातल्या महिलांनाच विचारूया की त्यांनी हा जेव्हा निर्णय घेतलेला आहे तर त्यांचं याच्या पुढचं कार्यकरण असेल ते कसं असणार आहे. आपण आपल्याबरोबर आहेत, आपल्याबरोबर या गावच्या आरोग्य सेविका आहेत. मॅडम, नाव कसं तुमचं? योगिता गोसावी. गोसावी मॅडम, जेव्हा तुम्ही आरोग्य सेविका म्हणून काम करता तेव्हा हे सगळं जन्ममृत्यूचे तांडव तुम्ही नेहमीच तुमच्या ह्याच्यामध्ये बघत असता. जेव्हा एखाद्या महिलेचा जेव्हा पती वियोग होतो तिला, त्यावेळेस तिचा जो काय आक्रोश असतो तो कोणालाच म्हणजे न ऐकवणारा असतो, सहन न होणारा असतो. अशा वेळेस ह्या गावाने जो काय हा निर्णय घेतलेला आहे, काय निर्णय घेतला? खूपच चांगला आहे, ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे गावाने. या अगोदर ज्यावेळी हळदी कुंकवाचे प्रोग्राम वगैरे असायचे त्यावेळी मॅडम सरपंच मॅडमांशी माझं बोलणं व्हायचं की आपण मॅडम विधवा आहेत त्यांना जर हळदी कुंकूला वगैरे असं बोलवलं तर खरोखरच खूप छान वाटेल. कारण ते एका बाजूला असतात की त्यांना असं बोलवलं पण जात नाही असं कुठे असं. आणि आमच्या या उमरड गावाने जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आदर्श आजूबाजूच्या गावाने पण घ्यावा असं मला खूप मनापासून वाटतं. आणि खरोखर आता बोलता बोलता म्हणजे एक महिला म्हणून माझ्या अंगावर शहारे येतात खरोखरच. आणि ह्याची अंमलबजावणी मात्र 100% व्हायला पाहिजे, जेणेकरून महिलांना नक्कीच न्याय मिळेल. मॅडम, आत्ताच यांनी सांगितलं की विधवांना सुद्धा किंवा हळदी कुंकवाचे किंवा सौभाग्य असलेले जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा या विधवा महिला ज्या असतात त्या कुठेतरी थोड्याशा बाजूला बसलेल्या असतात. त्यांनी इतर गोष्टींमध्ये त्या पुढे जाऊ शकत नाही. आता याच्या पुढे तुमच्या गावामध्ये असे जेव्हा कार्यक्रम होतो त्यावेळेस तुमचं त्यांच्या बाबतीतला जो काही संबंध असणार तो कशा पद्धतीचा असतो? ह्या बाबतीचा प्रयत्न म्हणजे 2020मध्ये अशा महिलांना कुठेही स्थान मिळत नाही म्हणून आम्ही एक महिला दिनानिमित्त म्हणून एक कार्यक्रम आयोजित केलेला होता की 60 वर्षाच्या वरच्या महिला म्हणजे त्या जास्तीत जास्त म्हणजे त्याच्यात विधवा महिलाच होत्या ज्या आम्ही काढलेल्या लिस्ट काढलेली ती. आणि तो प्रोग्राम असा मोठ्या प्रमाणात आम्हाला करायचा होता. त्यानं शाल आणि त्रिफळ देऊन त्यांचं ग्रामपंचायतीमार्फत हे करायचं होतं म्हणजे आदर सत्कार करायचा होता. पण कोरोनामुळे आमचा तो कार्यक्रम राहिला. माझ्याकडे त्याची अजूनही काढलेली निमंत्रण पत्रिकासुद्धा माझ्याकडे आहे, तुम्हाला बघायला मिळेल. अगदी आम्ही म्हणजे शालपासून पूर्ण भाऊ आणि मी जाऊन तिकडे ऑर्डर दिलेली आणि आदल्या दिवशीच कोरोनाच्या ह्याच्यामुळे आम्हाला तो कार्यक्रम करता आला नाही. म्हणजे मला तर खास करून हा विधवा महिलांसाठीच तो कार्यक्रम करायचा होता आणि आमच्या महिला सदस्यांनी सुद्धा त्यावेळी म्हणजे त्याला साथ दिलेली होती. म्हणजे खरं तर नाही दुर्दैवाने. हां, म्हणजे खरं बघायचं झालं तर तुम्ही खरं म्हणजे हा निर्णय 2 वर्ष अगोदरपासूनच सुरू केलेला होता. आमची झालेली की अशा महिलांना आपण काय करायला पाहिजे, पण असं गाव ते ॲक्सेप्ट करेल की नाही असं. आता कसं शासन निर्णय आल्यामुळे शासनापुढे काय लोकांचं काही चालणारच नाही आहे ना, त्याच्यामुळे आम्ही हे लगेच पाऊल उचललेलं आहे. बरोबर. आपल्याबरोबर या गावातल्या काही महिला आहेत. मॅडम, आता हा जो काही निर्णय घेतलेला आहे गावाने अत्यंत चांगला, धाडसी, ऐतिहासिक असा निर्णय आहे. परंतु मी एक महिला म्हणून तुम्हाला विचारते, एक सर्वसामान्य महिला म्हणून विचारेन की आता यापुढे जेव्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम येईल तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये या विधवा महिलांना हळदी कुंकवासाठी बोलवणार का? माझ्या मनातलंच बोललात तुम्ही. मला ही फार इच्छा होती की हळदी कुंकवाला जेव्हा आम्ही जातो तेव्हा अशा बायका बाजूला बसतात, ते पाहायला आम्हाला फार वाईट वाटतं.
खरं तर त्यांना पण आपल्यासारखं मान मिळायला हवं. आपण पण स्त्रीच्या आपल्याला जर दयाने आली तर कोणाला येणार. त्याच्यामुळे हा निर्णय तर मला खरंच योग्य वाटतं की यापुढे मला तर अशी इच्छा आहे की सगळ्यांनी हळदी कुंकवाला सगळ्यांना समान हे करावं आणि त्यांना वेगळं असं ठेवू नये. विधवा बायकांना पण मान द्यायलाच हवा. त्याचबरोबर आपल्याकडे आहेत या गावातल्या बचत गटाच्या एक सदस्य आहेत आणि CRP सुद्धा आहेत त्या. मॅडम, तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सुद्धा कार्यरत असता. काय म्हणणं आहे या निर्णयाच्या संदर्भात आणि याच्या पुढे जेव्हा आता तुम्ही महिलांना नव्याने भेटायला जाल, अशा विधवा महिलांना नव्याने भेटायला जाल, त्या संदर्भामध्ये तुमचं पुढचं जे काही कार्यक्रम असणार ते कसे असणार? माझं नाव आहे स्नेहा. मी महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानामध्ये मी CRP म्हणून काम करत असते. अधिक मी सोशल लीडर म्हणून सुद्धा मी काम केलेलं आहे. 4-5 गावांमध्ये कामही करत असते आणि जास्त म्हणजे भारतीय संविधानाप्रमाणे मी स्त्री पुरुष समानतेकडेच लक्ष असतो. आणि हा जो आता आपल्याकडे विधवा हा प्रश्न, विधवा महिलेवर म्हणजे जी प्रथा आपण गावामध्ये ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला आहे बंद करण्याचा, तो एक उत्तम प्रकारे दिलेला आहे, उत्तम प्रकारे घेतलेला आहे. आणि त्यामध्ये म्हणजे माझ्याकडून मी आजपर्यंत जे हळदीकुंकू वगैरे घातलं त्या हळदीकुंकामध्ये सुद्धा मी त्या महिलेला अगदी स्वतःहूनही मी हळदीकुंकू लावलेला आहे, स्वतःहूनही मी वाण दिलेला आहे. पण ती जर महिला जर मागे खेचून तिला मी सांगितलेलं आहे, म्हणजे माझं हे पूर्वीपासून माझ्या मनामध्ये स्त्री पुरुष समानता असं माझं हे संविधानाप्रमाणे आहे. पण मी म्हणजे आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याप्रमाणे मी महिलांना, ज्या विधवा महिला आहेत त्यांनासुद्धा म्हणजे जे सांगताना मी असं सांगणार की तुम्ही जो अधिकार गमावला आहे तो तुम्ही प्रत्येक वेळी म्हणजे दुसऱ्या महिलांना म्हणजे आपण जो अधिकार आहे तो तुम्ही घ्या, म्हणजे संपूर्णपणे तो अधिकार घ्या असं माझं म्हणजे त्यांनी देखील पुढे येण्याची गरज आहे. बरोबर आहे. आपण देखील एक अशाच प्रसंगातून गेलेले आहात. काय वाटते, हा अत्यंत सुंदर असा आणि चांगला निर्णय घेतलेला आहे. आपण त्या प्रसंगातून गेलेला आहात. याच्या पुढे तुम्हाला खूप चांगलं एक आशादायी असं सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे. काय करण्याची उमेद आहे? हा प्रसंग ग्रामपंचायतीने घेतला तर अगदी योग्य घेतला आहे. कारण सुरुवातीत तर मी तर 7 वर्षाचं असताना माझे मिस्टर ऑफ झाले. त्यामुळे प्रत्येक लोकांचा कसं दृष्टिकोन असं बघण्याला वेगवेगळा असतो. त्या समाजामध्ये वागताना एवढी मनाला भीती वाटते, कोण काय बोलेल, मी किती तर काय वाटेल. पण तेव्हा काय म्हणजे प्रत्येक स्थितीच वाटतं काय ते त्याच प्रसंगात तोंड देताना एवढा कठीण जाता असं पुढच्या पिढीत तरी होऊ नये अशी तर माझी इच्छा. हा आणि ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला ना तो अगदी सुंदर घेतला. असं प्रत्येक गावाचा निर्णय असाच असू दे ही माझी इच्छा. नक्कीच त्यांच्या प्रिया पांचाळ यांनी जी काही भावना व्यक्त केलेली आहे ती नक्कीच चांगली आहे की हा जो काही निर्णय आहे तो असाच असू देत. आणि हा प्रसंग खरं तर कोणाच्याच नशिबात येऊ नये, परंतु दुर्दैवाने जर असं घडलं तर त्या महिलेला काय आणि कशा पद्धतीने तिने समाजात पुढे जावं यासाठी हा निर्णय घुमरट गावाने घेतलेला निर्णय निश्चितच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याला ललामूभूत असा. याच्यासाठी या गावच्या सरपंच, या गावचे उपसरपंच, या गावचे ग्रामसेवक, तलाठी आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांचा अत्यंत चांगला असा सहभाग यांना आहे आणि तो निश्चितच याच्या पुढेही मिळेल. आणि काही लोकांनी जसं आपलं मत व्यक्त केलं की ही प्रथा किंवा हा जो निर्णय घेतलेला तो केवळ कागदावरती राहू नये तर त्याची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे व्हावी आणि ती अंमलबजावणी 100% होईल अशी ग्वाही मला ह्या सगळ्यांच्याच जे काही त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यामधून दिसते आहे. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.